हॅलो गाईज, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आज आपण बघणार आहोत शेवयाची खीर ही रेसिपी. तर बघा किती सुंदर कलर आलाय आणि खूप छान टेक्स्चर देखील आलाय आपल्या खिरीला. तर ही खीर कशी बनवायची आणि यासाठी काय काय साहित्य आपण वापरणार आहोत ते बघूया. त्याआधी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बघा मी काय काय साहित्य घेतलंय. मी गार्निशिंगसाठी थोडी केशर वापरणार आहे. खीर आपली आता मी चवीनुसार आहे ना साखर ऍड केली याच्यामध्ये आणि छान मिक्स करणार आहे.